हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर तुम्हाला माहितीच असेल की आम्ही गोव्याला गेलो होतो, त्यानंतर कालचा माझा व्हिडिओ नव्हता आला कारण काल माझी तब्येतच ठीक नव्हती. तर आता आजपासून रोजचं रुटीन चालू झालं आहे, ते म्हणजे निष्ठाची शाळा सुरू झाली आजपासून. त्यानंतर मिस्टरांना ऑफिसला जायचं आहे. ऑफिस तर चालू होतं पण शाळेचं आजपासून सुरू झालं आहे. तर बघा, आता सकाळी मी माझं टायमिंग आता 6:45 उठले मी, आणि 6 मला निष्ठाला उठवायचं आहे कारण 6:45 तिची व्हॅन येणार आहे स्कूलची. तर आज तिला ती म्हणाली, मम्मी मला पोहेच दे कारण मला चपाती भाजी नको आहे आणि मिस्टरांना पण डब्बा नको हवा होता. तर मग मी म्हटलं की सगळ्यांना नाश्ताच होऊन जाईल, तर आणि टिफिनला पण ती घेऊन जाईल. त्यानंतर ती येते 1:15 घरी येते. मग आल्यावर परत चपाती भाजीच खाते. मग ती 2-2 टाईम चपाती भाजी खायला कंटाळा करते. तर म्हणून म्हटलं तिला टिफिनला मी मोस्ट ऑफ अशी सगळे नाश्त्याचेच जे आयटम असतात, म्हणजे पराठा, सँडविच, पोहे, उपमा, अशाच गोष्टी देते की ज्या कॅरी करायला पण हलक्या पडतात आणि तिला खायला पण तिला चांगल्या वाटतात. तर आता पहिले चहा ठेवते, त्यानंतर पोह्यांची जी तयारी आहे ती करते. आपल्याला किचनमध्ये काम करताना ना, आणि मोस्टली सकाळी काम करताना आपल्याला असं मल्टीटास्किंग असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर एकच गोष्ट करत बसाल तर सगळंच मग आपलं पुढचं सगळं बोंबलणार. तर म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी डोक्यात घेऊन कराव्या लागतात. तर आता मी निष्ठाला उठवलं आहे आणि ती आंघोळीला गेली आहे, आणि त्यानंतर आता मी माझे पोह्यांची जी तयारी आहे ती करून घेते. कांदे वगैरे ह्या गोष्टींना मी रात्री कधीच चिरून ठेवत नाही. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा खूप साऱ्या लेडीज आहेत की ज्या या सगळ्या गोष्टी रात्रीच चिरून ठेवतात. मला असं वाटतं की जी भाजी आहे ना, समजा तुम्हाला सकाळी जी पण भाजीची तयारी करायची, तर भाजी तुम्ही कटिंग करून ठेवा किंवा भाजी भिजवून ठेवा, जे कडधान्य वगैरे असेल तर. तर अशी आधीची प्रिपरेशन मी करून ठेवते, पण ह्या कांदा वगैरे ह्या गोष्टी मी करत नाही कारण त्यातलं जे जीवनसत्व असतं ना, ते आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो कटिंग करून, तर ते खूप कमी होतं. तर मग त्या गोष्टींचा खाण्यामध्ये काहीच आपल्याला आपल्या शरीराला उपयोग होत नाही चांगला. तर पोहे ही खूपच बेसिक गोष्ट आहे सगळ्यांच्या खाण्यातली, पण तरी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू की मी आज कसे पोहे करते. तर फटाफट तुम्हाला दाखवते. तर मी पोह्यांमध्ये शेंगदाणे घालतेच घालते कारण इतर वेळी मुलं शेंगदाणे खात नाहीत. शेंगदाण्यामध्ये स्निग्धत्व असतं आणि आता पावसाळ्यात, हिवाळ्यात या गोष्टींची खरंच खूप गरज असते. छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये, म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक असे गुणधर्म किंवा जीवनसत्व मिळण्यास मदत होते. तर बघा, आता मी त्याच्यामध्ये जे जे टाकलं, म्हणजे मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, त्यानंतर जिरं टाकलं, त्यानंतर कांदा टाकला. कांदा छान थोडासा ब्राऊन झाला, मग त्यामध्ये हळद टाकली आणि आता बटाटे चिरून टाकलेत. बटाटे मी लास्ट मोमेंटलाच ऑन द स्पॉट चिरून टाकते. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला शेअर केलं आहे. तर अशी ही झाकणाचे जे हे पॅन येतात ना, पॅन म्हटल्यापेक्षा ही माझी कढई आहे पितळेची प्रॉपर, आणि हे झाकण मला बरोबर त्याला फिट झालं आहे दुसऱ्या भांड्याचं होतं. तर हे भांडं खूप कामाला येतं आणि हे झाकण पण खूप कामाला येतं. विदाऊट पाणी घालता किंवा विदाऊटवरती पाणी ठेवता तुमची भाजी पण खूप छान शिजून जाते. आणि बघा, बटाटा पण लगेच शिजला मस्त. पोहे रेडी आहेत, थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे छान सॉफ्ट राहतात. आणि आता हे सकाळचं मोठं टास्क तो म्हणजे हे निष्ठाचे केस विंचरायचं काम, कारण केस छोटे आहेत आणि तिचे खूप असे भुरभुरीत केस आहेत, तर वेण्या व्यवस्थित येत नाही. आणि आता रिसेंटली गोव्याला जायच्या आधी तिने कटिंग पण केले होते, पण तरीही स्कूलमध्ये नियम आहे की 2 वेण्या किंवा 2 बोज असले पाहिजे, आणि मला हा नियम खूप आवडतो कारण त्यामुळे खरंच मेंटेन राहतात केस. एक तर बांधले जातात घरी राहिल्यानंतर, मुलं केस बांधून देत नाहीत, आणि दुसरं म्हणजे तेल लावून देत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी शाळा सुरू झाली ना की आपोआप सगळे नियम अंगवळणी पडतात. ते म्हणजे लवकर झोपा, लवकर उठा, त्यानंतर असे छान केस व्यवस्थित बांधा, टापटीप राहा, अभ्यास करा. मुलांच्या सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित राहतात, म्हणून शाळा खूप मस्त आहे. तर आता बघा, मी तिला थोडासा नाश्ता करून जाते. ती जे पण हे असतं ना थोडंसं खाऊन जाते, आणि कारण रिसेस होईपर्यंत खूप वेळ असतो, तर म्हणून मी तिला जबरदस्ती का होईना थोडंसं खायलाच लावते. खारी टोस्ट बटरपेक्षा ह्याच गोष्टी खाल्लेल्या हेल्दी राहतात. आणि हे टिफिन आता तिला भरून देते. खूप जास्त टिफिन ओव्हरफ्लो करत नाही कारण ती खात नाही, मग तेवढा परत फेकलं जातं अन्न. तर मग जेवढं तिला हवं असतं मी तेवढंच टिफिनमध्ये पॅक करून देते. त्यानंतर स्पून बघा, मी अशा प्रकारे टिश्यू पेपर आणि रबर लावून पॅक करते, म्हणजे तो बॅगमध्ये असा खराब होत नाही कारण बॅगमध्ये बरंचसं सामान पडलेलं असतं मुलांचं. तर निष्ठाची तयारी झाली आणि आम्ही तिला इथे आता खाली व्हॅनसाठी सोडायला आले.
तर निशाची तयारी कशी झाली ते मी तुम्हाला दाखवते. अजून हा ड्रेस नाहीये, रेग्युलर आहे ना. ड्रेस दुसरा देणार आहे. हा फक्त टेम्पररी ड्रेस दिला आहे मला. बेस्ट ऑफ लक निष्ठा, फर्स्ट डे ऑफ स्कूल. कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय? चांगलं वाटतंय ना. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता व्हॅन अजून आली नाहीये, व्हॅन येईल. आता व्हॅनसाठीच आम्ही वाट बघतोय. सगळ्यांच्या शाळा सुरू झाल्यात सगळीकडे. आता शाळेची धावपळ आहे सगळ्यांची. हा माझ्या शाळेचा ड्रेस आहे बघ. माझी शाळा आहे सम्राट अशोक स्कूल. आहे म्हणजे शाळा आहे पण मी शाळेत नाही जात आता. तर बघा, हा जो ब्राऊन कलरचा आणि व्हाईट कलरचा ड्रेस दिसतो ना, तो माझ्या शाळेचा ड्रेस आहे. मला माझ्या शाळेची खूप आठवण येते. असं वाटतं जावं आता शाळेत. खरंच निष्ठाची व्हॅन आलेली आहे. मी इथून शूट करते ना, तू जा ना. काका, हे निष्ठाचे व्हॅन वाले काका आहेत लहानपणापासून. चला बाय निष्ठा, बाय. तर निष्ठाला खाली सोडून आली व्हॅनमध्ये. आणि त्यानंतर माझी पुढची तयार झाली ती म्हणजे टिफिनची. यांच्या ह्यांना टिफिन पहिले नको हवा होता, पण नंतर त्यांचं काय डिसाईड झालं की ते लेट जाणार आहेत. तर मग म्हटलं लेट जाणारच आहेत तर मग टिफिन्स घेऊन जाऊ देत. तर म्हणून मग मी आता फ्लॉवरची भाजी बनवते, फ्लॉवर बटाटा. तर टिफिनची टिफिन नव्हता करायचा म्हणून मी फ्लॉवर काही रात्री चिरून ठेवला नव्हता. तर आता लास्ट मोमेंटला आता काही नाही, पण भाजी एक साईडला भाजी फोडणीला टाकता टाकता अशा ज्या हिरव्या भाज्या असतात ना, त्या चिरता येतात. त्यामध्ये जास्त वेळ लागत नाही. पण ज्या थोड्याशा कॉम्प्लिकेटेड असतात तर त्या रात्रीच चिरून ठेवलेल्या बरं राहतं, पटकन होतं. त्याच्यामुळे टिफिनचं काम झालं की बऱ्याचशा गोष्टी लवकर होऊन जातात. आता ते टिफिनला चपाती भाजी घेऊन जातील आणि जे पोहे बनवले तर ते नाश्त्याला ते खाऊन जातील. तर मी आंघोळीच्या आधी सगळे कामं आटपून घेते. म्हणजे आंघोळ झाली की मला देवपूजेला सगळा टाईम देता येतो. तर सगळं आवरून झालं आहे तर आता मी फक्त देवपूजा करणार. म्हणजे बाकीच्या कुठल्याच गोष्टींकडे आपलं लक्ष राहत नाही, एकाच ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित राहतं. तर खूप दिवस म्हणजे जवळपास आठवडा आम्ही गोव्याला गेलो होतो. तर असं स्वामींच्या बाबतीत मला नेहमी वाटतं की अरे आता माझे स्वामी घरी काय करत असतील, किंवा स्वामींची पूजाच होत नाही आहे वगैरे, असे खूप काहीतरी विचार माझ्या डोक्यात येत राहतात. आणि मिस्टर पण असंच बोलता बोलता सहज बोलून गेले की अगं स्वामी, असं वाटतं की आपल्या घरात कोणीतरी एक वेगळा माणूसच आहे. म्हणजे माणूस भले सहज का होईना, पण बोलण्यातून माणसाच्या खूप साऱ्या गोष्टी होत असतात, क्लिअर होत असतात. तर खरं तसंच आहे की त्यांना असं रोज पूजा नाही झाली किंवा काय नाही झालं ना, तर खूप वेगळंच वाटतं मला. आणि आज संकष्टी पण होती. तर मिस्टरांनी येता येता स्वतःहून, खूप त्यांना उशीर झाला होता तरी पण त्यांनी गजरा आठवणीने घेऊन आले. ते म्हणाले की नाही स्वामींना खूप दिवस, तू आठवडाभर पण नव्हतो तर स्वामींना गजरा नाही घातला, म्हणजे फुलं नव्हते आणले. तर मी मला जे मिळाले ते मी घेऊन आलो. म्हटलं ठीक आहे, तुम्ही जे मनापासून आणलं ते चांगलं आहे. या रांगोळीच्या बाबतीत एका ताईंनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की ताई याचं काय महत्त्व आहे आणि तुम्ही का काढता. तर खरं सांगायला गेलं तर महत्त्व विचारात न घेता मला आईने जे दिलंय आणि आईकडून जे आलंय तर ते मला करण्यामध्येच खूप आनंद असतो. आणि कुठली गोष्ट तुम्ही रोज करत राहाल ना तर त्याची तुम्हाला एक वेगळी सवय होऊन जाते. आणि नाही केलं तर तुम्हाला असंच अवखळल्यासारखं वाटतं. तर तसंच काहीसं माझं होतं. Thank you.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.